जय शिवराय मित्रांनो. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमेवर वसलेलं एक शांत आणि पवित्र ठिकाण अक्कीवड गाव. या गावात उभा एक प्राचीन, दिव्य आणि भक्तिमय स्थान श्री मल्लिकार्जुन मंदिर. भक्तांच्या श्रद्धेचा आणि इतिहासाचा संगम असलेले हे मंदिर आज असंख्य लोकांना आसक्ती शांतता देतं. अक्कीवडचे मल्लिकार्जुन मंदिर केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक वारसाही आहे. सुंदर कोरीव काम, दगडी बांधकाम आणि शिखरावर वसलेला कळस या सर्व गोष्टी एकत्र मिळून भक्तीचा अनुभव अधिकच गहिरा करतात. 5,001 पेक्षा जास्त देणगी देणाऱ्या भक्तांच्या नावे मंदिराच्या आवारात कायमस्वरूपी दगडावर कोरली जातात. ही केवळ नावे नाहीत तर श्रद्धेचा आणि सेवाभावाचा कायमस्वरूपी ठसा आहे. प्रत्येक नावामागे असते भक्तीची गोष्ट, देवावरचं प्रेम आणि समाजातील काहीतरी करण्याची भावना. ही परंपरा केवळ ओळख नाही तर पुढच्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी वारसा आहे. अक्कीवडच्या मल्लिकार्जुन देवस्थानात केवळ भक्तीच नाही तर देणगीदार भक्तींची मोठी भूमिका आहे. मंदिराच्या विकासासाठी अनेक भक्त मनापासून योगदान देतात. दरवर्षी महाशिवरात्रीच्या काळात तिथे हजारो भक्तांचा मेळा भरतो. त्या दिवशी मंदिर परिसरात दिवसभर भजन, कीर्तन आणि आरतीचा सोहळा सुरू असतो. मंदिराची वास्तुशैली प्राचीन दख्खनी काळातील आहे. भक्त ओम नमः शिवाय या जयघोष करत देवदर्शनासाठी रांगेत उभे असतात. तो क्षण भक्तीचा, श्रद्धेचा आणि आनंदाचा संगम असतो. अक्कीवड गावातील स्थानिक लोकांच्या मते हे मंदिर केवळ पूजा स्थळ नाही तर गावाचे आध्यात्मिक केंद्र आहे. प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव इथूनच सुरू होतो. भक्ताच्या मनातील दुःख, काळजातील ताण आणि सगळं काही इथेच हलकं होतं. जर तुम्हाला निसर्गाची शांतता, भक्तीचा अनुभव आणि इतिहासाचा सुगंध अनुभवायचा असेल तर एकदा तरी या किवटच्या मल्लिकार्जुन मंदिराला भेट द्या. शिवशंकराच्या या पवित्र स्थळी आल्यावर मन नक्कीच प्रसन्न होतं. अनेक भक्तांचं असं म्हणणं आहे की ज्यांच्या मनात इच्छा अपूर्ण राहिली आहे, ज्यांना मन शांतीची गरज आहे, त्यांनी अक्कीवटच्या मल्लिकार्जुन मंदिरात एकदा तरी दर्शन घ्यावं. देवाच्या पायाशी बसल्यावर सगळ्या चिंता आपोआप दूर होतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच भक्तिपूर्ण आणि ऐतिहासिक स्थळांच्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुमचं थोडंसं समर्थन आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. जय भवानी, जय शिवराय.